हॅलो डिअर स्टुडंट्स, क्वाड्रॅटिक इक्वेशन या टॉपिकला आपण सुरुवात केली होती. या टॉपिकमध्ये आपण लास्ट व्हिडिओमध्ये पाहिलं की फॉर्म्युला मेथड काय आहे, फॉर्म्युला काय आहे, त्या फॉर्म्युल्याच्या बेसवर आपण एक्झाम्पल्स कसे सॉल्व करतो. ठीक आहे. आज आपण डिस्क्रिमिनंट पाहणार आहोत, डिस्क्रिमिनंट अँड नेचर ऑफ रूट्स. तर पहिले तर डिस्क्रिमिनंट काय आहे हे पहा. हे डिस्क्रिमिनंट, आता डिस्क्रिमिनंट पहिलं तर डिनोट कसं करतात ते पहा. ते या साईनने करतात. तुम्हाला नॉर्मली तो ट्रायंगल वाटत असेल, पण त्याला डेल्टा असं म्हणतात. तर या साईनला आपण काय म्हणणार, तर डेल्टा. ठीक आहे. मग आपण त्याला डिनोट कसं केलं, तर डेल्टाने. मग हा डिस्क्रिमिनंट काय आहे, तर डिस्क्रिमिनंट इज नथिंग बट, तुम्ही फॉर्म्युला मेथडमध्ये पाहिले बघा, जे आपण आधी सॉल्व करायचो बघा, b² - 4ac हा डिस्क्रिमिनंट आहे. म्हणजे तुम्हाला दिलेल्या क्वाड्रॅटिक इक्वेशनमधनं ABC सेपरेट केल्यानंतर ABC या व्हॅल्यूज याच्यामध्ये ठेवल्यावर जी व्हॅल्यू मिळेल ती म्हणजे तुमचा काय आला, डिस्क्रिमिनंट. ठीक आहे. तर हा फर्स्ट पार्ट होता डिस्क्रिमिनंटचा. आता आपण पाहूयात नेचर ऑफ रूट्स. हा फर्स्ट पार्ट होता. आता नेचर ऑफ रूट्स म्हणजे रूट्स कोणत्या नेचरचे असतील. आता हे कशावरनं ओळखायचं, तर या डिस्क्रिमिनंटवरनंच ओळखायचं असतं. समजा डिस्क्रिमिनंट याची व्हॅल्यू ग्रेटर दॅन 0 आली, डिस्क्रिमिनंटची व्हॅल्यू कशी, ग्रेटर दॅन 0, देन रूट्स आर रियल अँड डिस्टिंक्ट. म्हणजे जर डेल्टाची व्हॅल्यू ग्रेटर दॅन 0 म्हणजे 1 2 3 4 असे प्लसमध्ये व्हॅल्यूज येत चालले, तर रूट्स काय असतात, रियल अँड डिस्टिंक्ट. आता डिस्टिंक्ट म्हणजे काय वेगळं नाही आहे. डिस्टिंक्ट म्हणजे काय, तर अनइक्वल रूट्स. ठीक आहे. आता समजा डिस्क्रिमिनंट याची व्हॅल्यू इक्वल टू 0 आली. किती आली, इक्वल टू 0, तर रूट्स काय मिळतील. तर आता नॉर्मली आपण त्यात बोलतानाच बोलून गेलो की इक्वल टू, मग रूट्स आर रियल अँड पुढे काय लिहिताना आपण इक्वल. ठीक आहे. आता जर डिस्क्रिमिनंट याची व्हॅल्यू लेस दॅन 0 आली, तर म्हणजेच मायनसमध्ये वगैरे आली, तर रूट्स आर नॉट रियल. रूट्स आर नॉट रियल. और तुम्ही असं लिहू शकता, नो रियल रूट्स. ठीक आहे. हे कंडिशन्स आहेत. जर डिस्क्रिमिनंट याची व्हॅल्यू काढायला लावली तर तुम्ही काय करणार, डेल्टाची व्हॅल्यू b² - 4ac व्हॅल्यू सबस्टिट्यूट करून डेल्टा काढणार. पण जर नेचर म्हटलं तर त्याच्या पुढे जाऊन काय करायचं, ग्रेटर दॅन 0 आहे का, तर मग असेल तर मग आपण रियल अँड डिस्टिंक्ट म्हणजेच अनइक्वल म्हणणार. इक्वल टू 0 आहे का, असेल तर आपण रूट्सचा रियल अँड इक्वल म्हणणार आहे. पण जर लेस दॅन 0 असेल तर नो रियल रूट्स ऑर रूट्स आर नॉट रियल. ठीक आहे. आता याच्यावर आधारित आपण काही एक्झाम्पल्स सॉल्व करूयात, म्हणजे तुम्हाला कळेल की याच्यावर एक्झाम्पल्स नेमके विचारतात कसे. ठीक आहे. तर डिस्क्रिमिनंटवरती जर क्वेश्चन आला तर तो असा येतो, फाइंड द व्हॅल्यू ऑफ डिस्क्रिमिनंट, म्हणजेच व्हॅल्यू काढायची तुम्हाला डेल्टाची. ठीक आहे. समजा आपण एक एक्झाम्पल घेऊयात. एक्झाम्पल असं आहे पहा, x² + 7x - 1 इज इक्वल टू काय, 0. x² + 7x - 1 इज इक्वल टू 0. आपली फर्स्ट स्टेप काय आहे, कम्पेअरिंग विथ. हे आपण सगळं फॉर्म्युला मेथडमध्ये कसं केलं होतं, b² - 4ac तसंच आहे. तर कम्पेअरिंग विथ ax² + bx + c इज इक्वल टू 0, हे जनरल फॉर्म आहे. देअरफॉर a इज इक्वल टू 1, b इज इक्वल टू 7, c इज इक्वल टू -1. मग आता आपण काय करणार, इथं आपल्याला डेल्टा काढायचा आहे. डेल्टा इज इक्वल टू b² - 4ac. आता b² म्हणजे 7चा स्क्वेअर -4ac, a ची व्हॅल्यू काय आहे 1 आणि c ची व्हॅल्यू आहे -1. मग काय होणार आहे, 7चा स्क्वेअर 49, मायनस प्लस 4 1 जा 4 आणि 49 + 4 गिव्स 53. हा डेल्टा झाला. म्हणजे डिस्क्रिमिनंटची व्हॅल्यू किती मिळाली, तर ती मिळाली 53. ठीक आहे. हे होतं फर्स्ट एक्झाम्पल. अजून एक एक्झाम्पल पाहूयात. आता एक्झाम्पल पहा, थोडंसं वेगळं आहे. √2x² + 4x + 2√2 विच इज इक्वल टू 0. पुन्हा डेल्टा काढायचा.
काय करणार आपण इथे पहिली स्टेप, कम्पेअरिंग विथ. कोणाशी कम्पेअर करतो, जनरल फॉर्मशी, म्हणजे ax² + bx + c इज इक्वल टू 0. एची व्हॅल्यू किती मिळाली मग आपल्याला मिळाली √2. √2 मिळाला. बीची व्हॅल्यू किती मिळाली 4. सीची व्हॅल्यू किती मिळाली आपल्याला 2√2. आपल्याला डेल्टा काढायचा. डेल्टा इज इक्वल टू b² - 4ac. आता b² मीन्स 4चा स्क्वेअर मायनस 4ac. आता aची व्हॅल्यू किती आहे √2 आणि cची व्हॅल्यू किती आहे 2√2. मग आता 4चा स्क्वेअर किती असतो, तर तो असतो 16 मायनस 4 × 2 किती मिळतो आपल्याला 8 मिळतो आणि √2 × √2 2. मग आता काय मिळालं पहा, 16 मायनस 8 2 किती मिळाला 16. म्हणजे इथं डेल्टाची व्हॅल्यू किती मिळाली आपल्याला, तर ती मिळाली 0. ठीक आहे. हा होता आपला फर्स्ट क्वेश्चन ज्याच्यामध्ये आपल्याला डिस्क्रिमिनंटची व्हॅल्यू शोधायची होती. ठीक आहे. आता अजून कोणत्या प्रकारचे प्रश्न विचारतात हे आपण आता पुढे पाहूयात. तर वळूयात आपण त्या क्वेश्चन्सकडे. ठीक आहे. आता दुसरा क्वेश्चन काय आहे, डिटरमाइन द नेचर ऑफ रूट्स. आता आपल्याला नेचर सांगायचं आहे. आता थोडीशी एक रिव्हिजन बघूयात. डेल्टा जर ग्रेटर दॅन 0 असेल तर रूट्स काय मिळत होते आपल्याला, रियल अँड अनइक्वल. काय मिळाले, रियल अँड अनइक्वल. पण जर इक्वल टू 0 असेल तर आपल्याला काय दिसतो, तो रियल अँड इक्वल. आणि लास्ट आपण पाहिलं होतं, जर लेस दॅन 0 असेल तर आपण इथं काय लिहायचो, तर नो रियल रूट्स. ठीक आहे. आता याच्या आधारे आपण हे सॉल्व्ह करतोय. आता एक क्वेश्चन पहा, जर तुम्हाला क्वाड्रॅटिक इक्वेशन दिली असेल x² - 4x + 4 इक्वल टू 0, तर तुम्ही याचं नेचर कसं सांगणार. सेम स्टेप्स आहेत. कम्पेअरिंग विथ कोणाशी, तर ax² + bx + c विच इज इक्वल टू 0. मग इथं एची व्हॅल्यू काय मिळाली आपल्याला 1 मिळाली. बीची व्हॅल्यू काय मिळणार आहे -4. सगळं इथूनच लिहितोय. आणि सीची व्हॅल्यू किती मिळणार आहे, तर ती 4 मिळणार आहे. देअरफॉर डेल्टा इज इक्वल टू b² - 4ac. आता b² किती आहे -4चा स्क्वेअर आहे. -4a आणि c. एची व्हॅल्यू 1, सीची व्हॅल्यू 4. आता बघा मायनसचा स्क्वेअर केला तर काय मिळतो आपल्याला, तर तो मिळतो प्लस आणि 4चा स्क्वेअर 16 मायनस 4 4 जा अगेन 16. 16 - 16 डेल्टाची व्हॅल्यू काय मिळाली, तर ती मिळाली 0. मग रूट्स कसे असणार आहेत, रियल अँड इक्वल. देअरफॉर रूट्स ऑफ कोणाचे, तर गिवन क्वाड्रॅटिक इक्वेशन आर कसे, रियल अँड इक्वल. ठीक आहे. हे आपण असे रूट्स फाइंड आउट करतो किंवा रूट्स कसे आहेत हे आपण सांगत असतो, म्हणजे नेचर ऑफ रूट्स. आता आपण अजून एक एक्झाम्पल पाहूया ज्याच्यामध्ये अजून आपल्याला त्याचं नेचरच सांगायचं आहे. नेक्स्ट एक्झाम्पल बघा, 2y² - 7y + 2 इज इक्वल टू 0. पुन्हा आपली स्टेप्स काय, कम्पेअरिंग विथ. कोणाशी कम्पेअर करतो आपण, ax² + bx + c विच इज इक्वल टू काय 0. एची व्हॅल्यू किती मिळणार आहे, एची व्हॅल्यू 2 मिळणार आहे. बीची व्हॅल्यू काय मिळणार आहे -7 आणि सीची व्हॅल्यू 2. मग आता आपण पहिले डेल्टा काढूयात. डेल्टा काय असतो b² - 4ac. मग आता b² मीन्स -7चा स्क्वेअर -4ac. एची व्हॅल्यू 2, सीची व्हॅल्यू 2. 7चा स्क्वेअर 49 मायनसचा तर प्लस झाला -4 2 जा 8 आणि 8 2 जा 16. तर आता 49 - 16 केलं तर आन्सर मिळणार आहे 33 विच इज ग्रेटर दॅन 0. आता ग्रेटर दॅन 0 असेल तर आपण काय लिहितो, देअरफॉर रूट्स ऑफ क्वाड्रॅटिक इक्वेशन आर काय आहेत ते, रियल अँड अनइक्वल. इथं काय मिळाले, अनइक्वल. आता हेच जर सेम लेस दॅन 0 असता तर आपण लिहिलं असतं नो रियल रूट्स. ठीक आहे. तर हे झालं तुमचं एक नेक्स्ट टाईपचं एक्झाम्पल ज्याच्यामध्ये आपण त्याचं नेचर डिटरमाइन केलं. आता जर अजून एक क्वेश्चन विचारायचा झाला तर ते असं विचारतात,
फाइंड के, इम्पॉर्टंट आहे, फाइंड के इफ रूट्स आर रियल अँड इक्वल. इथं रूट्स कशा आहेत, रियल अँड इक्वल, आणि रियल अँड इक्वल असेल तर डेल्टाची व्हॅल्यू काय असते, 0. आपल्याला काय फाइंड आउट करायचं आहे, के. एक्झाम्पल पहा, एक एक्झाम्पल बघूया. त्याच्यामध्ये के एक्स मायनस 2 प्लस 6 इज इक्वल टू 0, हे एक एक्झाम्पल आहे. आता याला पहिले आपल्या इक्वेशनमध्ये, क्वाड्रॅटिक इक्वेशनमध्ये घेऊयात. के एक्स इंटू एक्स किती मिळतो आपल्याला, के एक्स स्क्वेअर मायनस 2kx प्लस 6 इज इक्वल टू 0, हे आपल्याला काय मिळालं, त्याचं एक क्वाड्रॅटिक इक्वेशन मिळालं. आता क्वाड्रॅटिक इक्वेशन मिळाल्यानंतर आपण काय करणार, जनरल फॉर्म बरोबर त्याला कम्पेअर करणार. म्हणजेच कम्पेअरिंग विथ ax स्क्वेअर प्लस bx प्लस c विच इज इक्वल टू 0. मग आता एची व्हॅल्यू काय मिळाली, इथं जरा नीट समजून घ्यायचं. एची व्हॅल्यू एक्स स्क्वेअरला एक्स स्क्वेअर गेला म्हणजे एची व्हॅल्यू आपल्याला के मिळाली. आता एक्सला एक्स गेला म्हणजे बीची व्हॅल्यू आपल्याला -2k मिळाली आणि सीची व्हॅल्यू मिळाली 6. आता आपल्याला काय माहिती आहे, सिन्स रूट्स आर रियल अँड इक्वल देअरफॉर डेल्टाची व्हॅल्यू काय झाली, 0. आणि डेल्टा आपण काय घेतो, बी स्क्वेअर मायनस 4ac विच इज इक्वल टू 0. आता बी स्क्वेअर म्हणजेच -2k त्याचा स्क्वेअर मायनस 4ac. आता एची व्हॅल्यू के आहे आणि सीची व्हॅल्यू 6 आहे. आता पुढे काय होणार आहे, विच इज इक्वल टू 0. -2चा स्क्वेअर होतो प्लस 4 आणि केचा स्क्वेअर म्हणजे के स्क्वेअर मायनस 6 4 जा 24k विच इज इक्वल टू काय मिळालं आपल्याला, 0 मिळाला. आता -24k तिकडे जाऊन काय होतो, प्लस 24k आणि इकडे काय आहे 4k स्क्वेअर. इकडचा एक 4 आणि इकडचा एक k आणि इकडचा सुद्धा एक k कॅन्सल झाला. म्हणजे इथं काय मिळालं, 4k विच इज इक्वल टू किती मिळाला, 24. म्हणजे k ची व्हॅल्यू 24 अपॉन 4 म्हणजेच काय, 4 1 जा 4 आणि 4 6 जा 24. मग इथं के ची व्हॅल्यू किती मिळाली आपल्याला, 6. ठीक आहे, हे असं एक एक्झाम्पल सुद्धा तुम्हाला विचारलं जातं. ठीक आहे, तर हे सिम्पल एक एक्झाम्पल पाहिलं आपण, ज्याच्यामध्ये के फाइंड आउट करायचा होता. कसं केलं तर आपण त्याला कम्पेअर केलं, सेम त्याच वेने गेलो, फक्त रूट्स कसे होते, रियल अँड इक्वल होते. डेल्टाची व्हॅल्यू 0 घेतली. बाकी सगळं तुम्ही असं सॉल्व केलं की तुम्हाला आन्सर मिळणारच आहे. ठीक आहे, असे भरपूर एक्झाम्पल्स तुमच्या एक्सरसाइजमध्ये आहेत, ते तुम्ही सॉल्व करा. तुमचे काही डाऊट्स असतील तर तुम्ही नक्की मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून विचारू शकता. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, तुमच्या फ्रेंड्सला शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.